हिंदू संस्कृतीत गोमातेला विशेष महत्त्व आहे। गोसेवेसारखं दुसरं पुण्य नाही। मयेतील कमलाकांत तारी आणि त्यांचे सहकारी गोमंतक गोसेवा महासंघ शिकेरी या संस्थेच्या माध्यमातून गोसेवा करत आहेत। रस्त्यावरील भटकी तसेच अपघातग्रस्त गुरांना गोशाळेत आणून त्यांची देखभाल केली जाते। आजच्या तारखेला गोशाळेत 5000हून अधिक गायी आहेत। सुमारे 85 कामगारांच्या मदतीने काम करणाऱ्या या संस्थेची गोदत्तक योजना वाखाणण्याजोगी आहे। या संस्थेला आजवर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं। या संस्थेचा कणा असलेल्या कमलाकांत तारी यांना त्रिवार अभिवादन।